प्राध्यापक नामदेवराव जाधव उपस्थित आहेत, जे उत्तम लेखक आहेत, उत्तम वक्ता आहेत. आपल्या प्रत्येक संवादातून त्यांनी तरुणांना व्यवसाय करण्यास प्रवृत्त केलं आणि नेहमीच तरुणांचं मनोबल वाढवलं. त्याचप्रमाणे व्यवस्थापनाची मूळ तत्त्वे आणि शिवाजी महाराजांचे चरित्र याची उत्तम सांगड घालून त्यांनी शिवाजी द मॅनेजमेंट गुरु हे ज्ञानभांडार साहित्याला दिले. तसंच आर्ट ऑफ लीडरशिप, करोडपती, खरा संभाजी, गनिमी कावा, गॉड ऑफ द ग्रेट थिंग्स यासारख्या अनेक पुस्तकांचे लिखाण देखील त्यांनी केलं. आणि आज त्यांच्या शिवाजी द मॅनेजमेंट गुरु भाग 2 या पुस्तकाच्या प्रकाशन सोहळ्यानिमित्त ते आपल्यात उपस्थित आहे. पुलं नेहमी म्हणायचे की चोरीमध्ये खरं तर वाईट काहीच नसतं, चोरी करण्यामध्ये खरं तर वाईट काहीच नसतं, पण आपण काय चोरतो आहे त्यावर ते अवलंबून असतं. जर आपण एखाद्याचं मन चोरतोय तर त्यात वाईट काय हो. सर, तुमच्या लिखाणाने नेहमीच आमच्या वाचकांची मनं चोरली आणि आमच्या मनावर अधिराज्य गाजवलं. पुस्तकाच्या माध्यमातून नेहमीच तुम्ही आमच्याशी संवाद साधत आलात, पण पुस्तकांव्यतिरिक्त तुमचा जो जीवन प्रवास आहे तो आम्हा ठाणेकरांना ऐकायला नक्कीच आवडेल, आणि त्याचसाठी आज आपण इथे ही मुलाखत आयोजित केलेली आहे. ही मुलाखत तुम्ही नेहमीच आम्हाला प्रेरणा देत आला, तुमच्या प्रत्येक पुस्तकातून, तुमच्या प्रत्येक संवादातून. तुम्ही नेहमी सर शब्दांना बोलतं केलं, पण आज तुम्हाला बोलतं करण्याची विनंती मी अखिल मराठा फेडरेशनचे सरचिटणीस श्री राजेंद्र साळवी आणि दैनिक महाराष्ट्र जनमुद्राचे संपादक श्री दीपक दळवी ह्यांना विनंती करते. नमस्कार. आज वर्षाचा पहिला दिवस 2020 या पहिल्याच दिवशी आपण हा एक आगळा वेगळा कार्यक्रम, ज्यामध्ये आताच निवेदकांनी तुम्हाला सांगितलं त्याप्रमाणे कार्यक्रम पत्रिका तुम्ही ऐकली आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट ह्यात ही होती, म्हणजे नामदेवराव असतील किंवा दीपकजी असतील, की वर्षाच्या पहिल्या दिवशी कार्यक्रम करायचा. सगळे लोक वर्षाच्या शेवटच्या दिवशी करतायत, आणि काल कार्यक्रम जोरात झालेले असल्यामुळे तर फक्त एक आहे की आज वर्षाचा पहिला दिवस आणि सर्व तुम्ही मंडळी जी आहात ती इथे जी जमलेली आहात, ही नवीन वर्षाचं स्वागत करायला तुम्ही सर्व मंडळी एकत्र आलेली आहात, त्यामुळे तुम्हा सर्वांचं जोरदार टाळ्यांनी कौतुक करूया. हा जो मुलाखतीचा भाग आहे, सर्व जे लेखक असतात तर त्यांची माहिती किंवा ह्या गोष्टी त्यांच्या पुस्तकातून तुम्हाला फारशा समजायला मिळत नाहीत. त्यांचं वैयक्तिक आयुष्य असेल आणि त्यातल्या त्यात नामदेवरावांसारखं व्यक्तिमत्व असेल तर ते वादग्रस्त असंच, आणि त्यांचं मग काय काही सगळ्यांना एकेकाला आता इथे जे आपले आहेत प्रेक्षक त्यांच्या मनात पण काही प्रश्न असतील किंवा काय असतील. तर गेल्या वर्षी इथेच ऑक्टोबरला आम्ही एक कार्यक्रम केला होता प्रवास उद्योजकाचा. ऑक्टोबरचा महिना होता त्यामुळे प्रेक्षकगृह तुडुंब भरलेलं होतं, जानेवारीचा पहिला दिवस नव्हता. परंतु आज जे आहेत ती सगळी दर्दी मंडळी आहेत, त्यामुळे पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं जोरदार स्वागत. आणि त्यावेळेला मी म्हटलं होतं की ही मुलुख मैदान तोफ आहे. नामदेवराव जाधवांना तुम्ही जर बघितलं असेल कुठे तर मुलुख मैदान तोफ आहे. तर ह्या मुलुख मैदान तोफेला त्यांच्यावर आम्ही तोफगोळे सोडू शकत नाही, परंतु आम्ही दोन मशीनगनवाले इथे बसलेलो आहोत. गोळ्या आहेत ना तयार? हां, तुमचं माईक घ्या आता. बरोबर. तर आम्ही दोघं मिळून ह्या मुलुक मैदान तोफेवर गोळ्या झाडायचा प्रयत्न करणार आहोत, आणि त्याची आपण सुरुवात करूया. तर तोफेवर गोळ्या नाही, त्यांच्याकडून आपल्याला ऐकायचं आहे ते खरं महत्त्वाचं आहे. आणि निश्चितपणे मला वाटतं की हा जो आमचा प्रयत्न आहे हा निश्चितपणे सगळ्यांना आपलासा वाटेल, एक वेगळा वाटेल, युनिक वाटेल. आता तसा आमचा प्रयत्न आहे. येस येस. तर मी तुम्हाला
म्हणजे पहिली बत्ती द्यायचं काम तुम्हाला करायला सांगतो. या बात धन्यवाद. नामदेवरावांना ओळखत नाही असं व्यक्तिमत्व आजच्या तरुण पिढीत तरी कोणी दिसत असं हे नाही की ओळखत नाहीत. सगळेच जण ओळखतात. तरुण पिढी असेल, समवयस्क असतील, सगळी मंडळी, यूट्यूब असेल, फेसबुक असेल, याच्या माध्यमातून तर खूप चांगले जवळीक थेट नामदेवरावांशी जवळीक चालू झालेली आहे, सुरुवात झालेली आहे. तर गेल्या 15-16 वर्षात नामदेवरावांबरोबर अनेक पुस्तकांच्या माध्यमातून, इतर कार्यक्रमांच्या माध्यमातून स्नेह जमला आणि काही कुतूहल निर्माण झालं. त्या कुतूहलातून काही जे प्रश्न आहेत ते मी त्यांना विचारायचा प्रयत्न करतो आहे. नामदेवराव, गेली 20 वर्ष आपण छत्रपती शिवरायांचा विचार घेऊन यशस्वी प्रवास करीत आहात, तर आपल्या मनात ही शिवकल्पना कशी काय आली? माझं जे मूळ जन्मगाव आहे ते पुरंदर किल्ल्याच्या पायथ्याला आहे, बांदलवाडी म्हणून. अच्छा. त्या गावात एक उपगाव आहे हुजूरवाडी म्हणून, ते आमच्या पंजोबांनी वसवलेलं गाव आहे. अरे वा. आमच्या पंजोबा, खापर पंजोबा आणि त्यांचे वडील ह्या सगळ्यांच्या नावासमोर हुजूर शब्द आहे. आणि हे मला त्यावेळी माहीत नव्हतं, पण आमच्या आईने त्यावेळी सांगितलं की आपण जिजाऊंच्या सोबत इकडं आलेलो आहोत. आणि आमचे आजोबा होते तोपर्यंत आमच्याकडं वाडा घोडा सगळं होतं. भोर आणि पुरंदर या दोन्ही तालुक्यांमध्ये आमच्या आजोबांचा खूप मोठा सामाजिक दरारा होता. आणि म्हणून कदाचित माझा जन्म पुरंदरच्या पायथ्याला झाला. आणि मला स्वप्न जे पडायची ती सगळी किल्ला, लढाया आणि शिवाजी महाराज याचीच. पण वयाच्या 27 वर्षी मला हे रिअलाइज झालं की आपण उगाच मास्तरकी करत फिरतोय, त्यापेक्षा आपण इतिहासकार झालं पाहिजे आणि शिवचरित्राला न्याय दिला पाहिजे. आणि त्या दिवशी मी माझी फील्ड सोडली आणि इतिहासकार झालो. यालाच जोडून माझा प्रश्न आहे, तो म्हणजे तुम्ही आधी प्राध्यापक म्हणून नोकरी केलेली आहे. मला जी तुमची आर्थिक परिस्थिती माहिती आहे, कारण तुम्ही विक्रोळीतल्या एका अतिशय छोट्याशा अशा घरात म्हणजे चाळ आहे आणि तिथे राहिलेली आहेत, तर म्हणजे ते आर्थिक स्थैर्य हवं असतं प्रत्येकाला. तर तुम्ही त्यावेळेला प्राध्यापकाची नोकरी सोडून इतिहासासाठी आणि प्रामुख्यानं छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासासाठी पूर्ण वेळ देण्याची तुम्हाला इच्छा का झाली? मधल्या काळामध्ये मी कॉलेजला असतानासुद्धा, शाळामध्ये असतानासुद्धा परीक्षेव्यतिरिक्त अवांतर खूप वाचन करायचो. आणि मला अनेक लोक भेटायचे, ते म्हणायचे शिवाजी महाराजचं कुणीतरी नव्याने लिहिलं पाहिजे, कुणीतरी लिहिलं पाहिजे. अरे मग कुणीतरी म्हणजे नक्की कोण याचं उत्तर शोधायचं म्हटलं, अरे कुणीच जबाबदारी घेत नसेल तर ते आपण घ्यायला पाहिजे. आणि त्या दिशेने मी डेअरिंग केली. 3 वर्षे मी अत्यंत त्याची किंमत मोजली, कारण एकदम कॉलेजची फील्ड सोडून डायरेक्ट इकडं उतरणं आणि लेखक म्हणजे एकदम भिकार उद्योग अशी आपल्या समाजात आजही मान्यता आहे ती कायम. म्हणजे 3 वर्षे मी अक्षरशः 10 रुपयाचा फोनसुद्धा रिचार्ज केलेला आहे. क्या बात आहे. आणि इतिहासकार होण्यासाठी काय किंमत मोजायला लागते मी त्यावेळी बघितलेली आहे. बरं बरं, असं आहे की आता इतिहासाचा विषय निघाला, इतिहासकार. आपल्या महाराष्ट्रात अनेक ज्येष्ठ विचारवंत इतिहासकार आहेत, पण त्यांच्या इतिहास आणि तुमच्या इतिहासामध्ये मला बरीचशी तफावत दिसते. ते ही नक्की काय आहे, म्हणजे कसं काय ते? इतिहासामध्ये प्रकार वेगळे आहेत. गद्यमध्ये असतंय, पद्यमध्ये असतंय, काही ललितमध्ये असतंय. माझं MBA पर्यंत शिक्षण झालेलं असल्यामुळे मला शिवाजी महाराज उद्योजकता, मॅनेजमेंट आणि जे MBAचे विषय आहेत त्याच्यातूनच दिसतात. म्हणजे शिवाजी महाराज तेच, पण माझा दृष्टिकोन ते मला दाखवतो. आणि म्हणून इतर इतिहासकारांपेक्षा माझी पुस्तकं वेगळी लिहिली गेली, ती वेगळ्या धाटणीची आणि ती वेगळ्या पद्धतीनं लिहिली गेल्यामुळे वेगळा वाचक वर्ग तयार झाला. माझी कोणाशी काले स्पर्धा नव्हती, उद्याही नाही, कारण माझा विशेष वेगळा आहे. तुमची स्पर्धा स्वतःशीच आहे. आणि सर्वात महत्त्वाचं तेच आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचं जे कर्तृत्व आहे, तर त्या कर्तृत्वाकडे प्रत्येकजण आपापल्या खिडकीतून बघतोय. खरं ते खरोखर खुल्या आकाशात येऊन बघण्यासारखं ते व्यक्तिमत्व आहे, त्यांचं कर्तृत्व आहे. आणि त्या व्यक्तिमत्वाकडे बघण्यासाठी एक आधुनिक दृष्टिकोन ठेवून हे जे तुम्ही काम करताय, तर ते खरोखर ह्या तरुण पिढीला, कारण इथे मी बघितलं खाली मगाशी लाईन लावून उभे होते सगळे, तर हा जो महत्त्वाचा जो मुद्दा आहे तो की शिवाजी महाराजांचं जे इकॉनॉमिक्सच्या अँगलमधून किंवा मॅनेजमेंटच्या अँगलमधून जे कर्तृत्व आहे ते जे तुम्ही पुढे आणलं किंवा दाखवायचा प्रयत्न केला आहे तो अतिशय स्तुत्य हे आहे. बरोबर आहे. तरुण पिढीचा विषय निघाला तर माझं असं तर ठाम मत आहे की आजच्या तरुण पिढीला खरेखुरे शिवराय समजण्याकरता पूर्णपणे नामदेवराव प्रयत्न करतायत आणि त्याच्याकरता आपण खरोखर त्यांचं जोरदार टाळ्यांनी स्वागत केलं पाहिजे. आजच्या तरुण पिढीला शिवराय कसे आहेत
म्हणजे शिवराय आता तरुण पिढीला मार्गदर्शक म्हणून जो विषय निघाला तर ते तुम्ही तरुण पिढीकडे कसे काय वळलात? पण ॲक्च्युली मी कॉलेजला होतो आणि आपल्याकडे या देशामध्ये ना प्रमोशन ही नावाची मोठी भानगड असते आणि मी पण पाच वर्ष मास्तर केली होती आणि त्यामुळे मला ना इन्क्रीमेंटसाठी किंवा परमनंट होण्यासाठी एक तर नेटशेट किंवा पी एच डी हे दोन क्रायटेरिया होते. मी पी एच डीसाठी गेलो आणि त्यासाठी मी शिवाजी द मॅनेजमेंट हा विषय निवडला. पण मला मुंबई आणि पुणे विद्यापीठाने सांगितलं शिवाजी महाराज आणि मॅनेजमेंट यांचा अथांग सागरापर्यंत संबंध लागत नाही. त्यामुळे तुमच्या हे डोक्यात काय हे पी एच डी होऊ शकत नाही. मी म्हणले ती पी एच डी गेली चुलीत, मला पी एच डी तुमची नको. पण मी तो अभ्यास कंटिन्यू ठेवला आणि त्याचंच पुस्तक बाजारात काढलं आणि त्याच शिवाजी द मॅनेजमेंट ग्रुप पुस्तकाने मला नाव दिलं. हिटलर, नेपोलियन, अलेक्झांडर असे हे जे जगज्जेते किंवा धुरंधर वीर आहेत त्यांचा इतिहास आपल्याकडे अभ्यासला जातो आणि आपल्या मातीतले या महाराष्ट्रातले ज्यांनी आटकेपार घोडे दवडले ते शिवाजी महाराज ह्या देशामध्ये आणि या देशाबाहेर त्यांची माहिती होण्यासाठी तुम्ही काय प्रयत्न करताय? मला सांगायला आनंद वाटेल, आज भारतातल्या बाहेर जगातल्या 36 देशांमध्ये आपलं पुस्तक पोचलेलं आहे. वा, शिवाजी महाराज क्या बात आहे. आमचे एक मित्र आहेत जाधव म्हणून, अमेरिकेच्या फायटर जेट विमानाचे इंजिन त्यांच्या कंपनीत बनतात. त्यांच्या कंपनीत फॉरेनचं डेलिगेशन कोणी आलं रे आलं की त्याला शिवाजी मॅनेजमेंटकडून हे पुस्तक भेट मिळतं. हां, वर्षाला 400-500 कॉपीतून जातात आणि पिंपरी चिंचवड महापालिका जिथे मी राहतो, अर्थात मी राजकारणात नाही पण कधी राजकीय उपयोग करावा लागतो, तिथे येणाऱ्या परदेशातले सगळे शिष्टमंडळ अभ्यास दौरे त्यांचे होतात ना, त्या प्रत्येकाला शिवाजी द मॅनेजमेंट गुरु हेच पुस्तक भेट दिलं जातं. ग्रेट ग्रेट. आता त्याच्याशी संबंधित दुसरा माझा प्रश्न होता की तुमचं शिवाजी द मॅनेजमेंट गुरु हे पुस्तक अतिशय लोकप्रिय झालं, तरुण पिढीने तर ती डोक्यावर घेतलं आहे हे आम्ही बघत असतो. ते लोकप्रिय ठरलं, तरुण पिढीला ते प्रेरणादायी वाटलं आणि शिवाजी महाराजांच्या इतिहासाकडं आधुनिक दृष्टिकोनातून बघायला ही तरुण मंडळी शिकली. नाही तर आजपर्यंत फक्त तलवार आणि शिवाजी महाराजांनी हा किल्ला जिंकला, शिवाजी महाराज तो जिंकला, हे केलं, ह्या गोष्टीच आपण आपल्याला माहिती होत्या. तर माझा जो प्रश्न आहे तो फार महत्त्वाचा आहे, त्या पुस्तकाच्या लोकप्रियतेचा फायदा घेण्यासाठी तुम्ही शिवाजी द मॅनेजमेंट गुरु पार्ट 2 जे आज प्रकाशित होणार आहे ते लिहिलं? म्हणजे जसं सलमान खान दबंग 1, दबंग 2, दबंग 3 आता आला आहे, काय म्हणायचं तुम्हाला? पार्ट 3 पण येणार आहे मला असं वाटतं की. आणि आणखी जर काही सापडलं, कारण 2011 मी पार्ट 1 लिहिलं पण 2020 उजाडल्या मला पार्ट 2 आणायला, कारण शिवाजी महाराज मॅनेजमेंटच्या अँगलने शोधणं हे म्हणजे 1 टन माती शोधल्यानंतर 1 ग्राम सोनं मिळण्यासारखं आहे आणि म्हणून त्याला मेहनत जास्त लागते. 8 वर्षामध्ये गेली दुसरं पुस्तक आणा. बरोबर आहे. आता याच्यामध्ये आपण विशेष करून तरुणाईला मार्गदर्शक आहात, तर असा काही वेगळा अनुभव आहे का तरुण मंडळींचा? तुम्ही जे आता अनेक ठिकाणी व्याख्यानं देता तर त्याच्यातून वेगळा काही असा अनुभव वगैरे? प्रचंड. आज मला सांगायला आनंद वाटेल, महाराष्ट्रातील दंगलीमुक्त महाराष्ट्र करण्यामध्ये माझ्या पुस्तकांचा सिंहाचा वाटा आहे. दंगलीमुक्त महाराष्ट्र तो कसं काय? तर शिवाजी महाराज म्हणजे असे तरुणांना असं शिकवलं जातं की ते राकट डंकट दाढी बेरोजगार कुठेतरी फिरणारा आणि फक्त मार, ह्याला मार त्याला मार. अरे पहिले तू स्वतःचा रोजगार उभा कर, दॅट इज शिवाजी महाराज. तू स्वतःच्या पायावर उभा राहा. खरं आहे, खरं आहे. हे मी पोरांना शिकवायला लागले त्यांना, पोरं हे आत्मचिंतन करायला लागले की आपण कोणाच्या हातचं शस्त्र होतोय का? शस्त्राला फक्त टोक असतं आणि विचार करण्याला डोकं असतं. तुम्ही हत्याराचं टोक व्हायचं का स्वतःचं डोकं वापरायचं हे तरुणांना जेव्हा आम्ही सांगायला लागलो तेवढी तरुण आमच्या पाठीशी यायला लागले आणि दिवसातून किमान आम्हाला 25 ते 3 फोन असतात शुभेच्छा देणारे की सर तुमच्या प्रेरणेने उद्योग सुरू केला, व्यवसाय सुरू केला आणि आज माझं स्वतःचं घर आहे किंवा गाडी आहे. अगदी BMW घेणारे सुद्धा आपले विद्यार्थी आहेत. अरे वा. पण मी तुमच्या नेहमी आवाहनं जी फेसबुकला असतात त्याच्यावर बघतो की काय नाही तुम्ही चहावले बन ते काय मला कळतं, तू चहापर्यंत काहीतरी आणि त्याच्यापेक्षा आणि काय करताय? एक तर कसं आहे, चहाचं उदाहरण हे अत्यंत प्रेरणादायी आहे, कारण एक माणूस चहा विकता काय करू शकतो हे देशाने बघितलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट मला त्या माणसाचं कौतुक यासाठी करायचं आहे की आपल्याकडे आपलं पोरग पाटील देशमुखचं शक्यतो मराठा समाजलं जर चहा विकायला जर बसलं तर अख्खी भावकी जी त्याच्या मैत्रीला पण कधी येणार नाही तेवढी त्याला सल्ला देईल की हे काय उद्योग करतो, हे भिकार उद्योग आहे, चहा विकतात का? आपण देशमुख, आपण पाटील, पण
ते प्राईम मिनिस्टर असून सुद्धा तो माणूस म्हणतो की होय मी एका काळात चहा विकलाय. हे पोरांना अभिमान वाटला पाहिजे की जर मला प्राईम मिनिस्टर व्हायचं असेल तर मला चहा विकायला लागेल, मला उद्योगधंदा व्यवसाय करायला लागेल, आणि मी ते न करता जर राजकारणात पडलो तर लयतलय ग्रामपंचायत सदस्य जास्त जाऊ शकत नाही, कारण पैसे लागतात राजकारणाला. तुमचं वय मी पुरुषाचं विचारायला हरकत नाही, स्त्रीचं विचारू नये. किती आहे? 43-42. हे चळवळ 42-42-44 म्हणजे 43-42-43 आहात तुम्ही. आणि आज हे तुमचं प्रसिद्ध होणारं जे पुस्तक आहे ते 41वं. आता मी जे मॅनेजमेंट म्हणजे बिझनेस मॅनेजमेंट किंवा ह्याच्यामधला जो स्पीड ऑफ ट्रान्झॅक्शन असा जो काही ते एक हे आहे, तुम्ही पण बोलता, काही मॅनेजमेंटचे गुरु आहेत आमचे, ते पण सांगत असतात की स्पीड ऑफ ट्रान्झॅक्शन पाहिजे बिझनेसमध्ये, तर त्याच्याशी ह्याचा संबंध जोडायचा का? हे तुमचं जे 43 वर्ष आपलं 42 वर्ष आणि 41 पुस्तकं, आणि ह्याच्यापुढे आणि तो स्पीड काय होणार आहे? जर शरीराने साथ दिली तर मरेपर्यंत शिवाजी महाराजांचं दरवर्षी एक तरी पुस्तक काढल्याशिवाय मरत नाही. एक तरी पुस्तक. खरंच या गोष्टीचं कौतुक आहे. आता 42 वर्ष, 41 पुस्तकं, सतत व्याख्यानं, म्हणजे पहिल्या तर देशातच असायची, आता परदेशात पण व्याख्यानं जोरदार चालू आहेत. अशा बऱ्याच व्याख्यानांना मी साक्षीदार आहे परदेशातल्या, तर खूप कौतुक होत आहे. पण मला ह्या सगळ्या गोष्टी करताना सगळं म्हणजे मलाच असं नाही, मगाशी आपले प्रभू देसाई होते त्यांना पण प्रश्न पडलेला की ही एवढी एनर्जी तुम्हाला कशी काय मिळते, एवढी ऊर्जा तुमची कुठून येते? मी इतिहास अभ्यास केल्यामुळे माझ्या लक्षात आलं की शिवाजी महाराजांचं वय फक्त 50 होतं, संभाजी महाराजांचा कार्यकाळ फक्त 32 वर्षाचा, आणि राजाराम महाराजांचा फक्त 30 वर्षाचा. म्हणजे वय सांगतोय मी, जर हा माणूस एवढं करू शकतो, आपला राजा एवढं करू शकतो, तर त्याचा मावळा हे का करू शकत नाही? जे काही लिहायचं 50 च्या अगोदर उरकायचा माझा प्लॅन आहे, त्याच्यानंतरचं सरप्लस लाईफ. सुंदर. आणि हे तरुण पिढीने फार लक्षात घेण्यासारखं आहे की एज इज नो बार. तुम्ही 16 वर्षी पण किल्ला जिंकू शकता, तुम्ही तसंही 10वी 12वीचे गड किल्ले जे आहेत ते 90 मार्क 90% 95% ह्या मार्कांनी तुम्ही जिंकताच आहात. पण त्याच्या पुढे जो आपण शिक्षणामध्ये आणि खूप वेळ घेतो तिथे काहीतरी विचार करण्याची आज गरज आहे. आणि जे आपण 25-30 पर्यंत शिकत राहतो त्याच्याऐवजी आपल्याला काय कशा पद्धतीने आयुष्यात उभं राहता येईल? तुमचं शिक्षण जे आहे आणि नंतर नोकरीचा काळ जो आहे हा विक्रोळीच्या एका छोट्याशा चाळीतला अतिशय छोट्याशा रूममध्ये घरामध्ये गेला आहे, आणि गेली काही वर्ष तुम्ही आता पुण्याला स्थायिक झालेले आहात. म्हणजे जन्मभूमी आणि कर्मभूमी वेगळ्या असाव्यात, म्हणजे ते छत्रपतींचं पण तसं झालं होतं, कृष्णाचं झालं होतं, आणि ही जी गाव जी मोठी झालेली मंडळी आहेत ती त्याच्या गावातून बाहेर गेल्यानंतर त्यांचं ऊर्जितावस्था किंवा त्यांचं हे झालं, तर हा विचार त्यामागे आहे होता की बाबा इथून मी पुण्याला जातो की पुण्यात सर्वच हुशार लोक राहतात मग त्यात मी पण एक हुशार म्हणून तुम्ही गेलात? आम्ही लहान असताना एक 4वी-5वीला असताना आमची आई बांधल फॅमिलीतली आहे बर, आणि आमचे मामा वगैरे शिकलेले होते, आणि आमच्या आजीने त्यावेळी आम्हाला सांगितलं की तुम्हाला जर मोठं व्हायचं असेल तर तुम्ही हे 3 शब्द आयुष्यातून गाळून टाका, वाडा घोडा आणि गाव गाडा, हे सगळं सोडा तर तुम्ही आयुष्यात मोठे होणार. आणि मग मी 5वीला मुंबईला शिक्षणाला आलो, मुंबईला यायचं तसा काही योग नव्हता म्हणून आम्ही एका छोट्याशा घरात राहिलो, त्याला प्लास्टर बिस्टर काही नव्हतं, 32,000 रुपये ती खोली आम्हाला मिळाली होती. 1-2 महिने आम्ही कदाचित लाईट शेवा पण काढलेले असतील, आणि 10वीनंतर शिकायला माझ्याकडे पैसे नव्हते. मी स्वतः 10वीनंतर काम करून शिक्षण घेतलेला स्वावलंबी माणूस आहे. ग्रेट ग्रेट. तुमच्या एकंदर जडणघडणीत तुमच्या आईचा वाटा किती आहे? आमच्या आईचा वाटा सिंहाचा आहे. मी शाळेमध्ये शिक्षकांच्या मेहरबानीने 10वीपर्यंत गेलो, दरवर्षी मला लाल शेरा असायचा 3 किंवा 2 विषयात, पुढच्या वर्गात ढकलला पुढच्या. ते लाल शेरे जरी बघितले ना तर माझी आई फक्त मला एकच वाक्य सांगायची, पास झाला पास झाला, पुढच्या वर्गात गेला ना आपली फी वसूल. असं करत करत मी 10वीपर्यंत गेलो, आणि मग 10वीची ती प्रिलियम परीक्षा वगैरे असतात, सराव परीक्षा वगैरे, ते जानेवारीत वगैरे झालं तर ते शाळेतल्या लोकांनी बोलून घेतलं की तुमचं पोरगा जर नापास झाला तर आमच्या शाळेला काही ग्रँड मिळणार नाही, ह्याचा काय आम्ही फॉर्म भरणार नाही. पहिल्यांदा माझी आई शाळेमध्ये आली ती पण भांडण करायला आली, ह्याचा फॉर्म नाही भरला तुमची शाळा बंद.
ह्याचा फॉर्म भरायचा आणि मला त्याची लाज वाटली की अरे आपल्यामुळे आपल्या आईला येऊन तिथं रिक्वेस्ट करावं लागते वगैरे. मी ते गांभीर्याने थोडासा अभ्यास केला आणि फर्स्ट क्लासने पास झालो. क्या बात आहे, क्या बात आहे. आता हल्लीच्या काळात लग्न झाल्यानंतर पगार बायकोच्या हातात सोपवणाऱ्या नवऱ्यांची संख्या भयंकर आहे, वाढते. मात्र नामदेवराव तुम्ही ह्याला अपवाद आहात हे मी स्वतः पाहिलं आहे. तुम्ही जी काय तुमच्या व्याख्यानांची मुलुकगिरी करू देता, त्यानंतर जो काही खजिना गोळा करता तो सगळा ते आईच्या हातात देतात इथे विखुरलेला, हे मी स्वतः बघितलं आहे. अर्थात अरे हा फेसबुक लाईव्ह नाही ना प्रोग्राम, लाईव्ह आहे. तुमची बायको बघत असेल, तुमच्या बनियनची साईज मला सांगून ठेवा किंवा तुमच्या नंबर सांगा म्हणजे तेवढ्या पाठवून देऊ आम्ही. म्हणजे तुम्हाला बिदागी तर देणार नाही पण आम्ही गंजी फ्रॉक नक्की देऊ शकतो. नाही ती आता एकदम मॅच्युअर झाली. माझ्यावर कुठल्याही मुलीचा हिरोईनचा जरी फोटो काढला तरी तिला 100% गॅरंटी असते की हा शिवाजी महाराजांचा मावळा आहे, याच्या चारित्र्यामध्ये प्रॉब्लेम येणार नाही. वा वा, क्या बात आहे, क्या बात आहे. आपण मध्यंतरी भवानी तलवार, शिवरायांची भवानी तलवार आपण प्रतिकृती त्याची तयार केली, त्याच्याविषयी जरा बऱ्याच लोकांना जाणून घ्यायचं ते काय नक्की कसे ते. आम्ही त्या लंडनच्या राणीला 400 जास्त ईमेल केले. त्यासाठी आता हिंदू माणसाला कशी काय ब्रिटनची राणी रिस्पॉन्स येईल. विनोद डिसोजा म्हणून आमचा एक शिवभक्तमध्ये घातला की डिसोजा तुझ भिडून. अच्छा. त्यांनी एवढे ईमेल केले की गिनीज बुक ऑफ वर्ल्डमध्ये रेकॉर्ड झालं. अच्छा. की एवढे ईमेल एकाच विषयासाठी की ते भवानी तलवार द्या, भवानी तलवार द्या. शेवटी मग त्यांनी असं आम्हाला ईमेलमध्ये लिहून दिलं की वी डोंट हॅव भवानी तलवार बट वी हॅव जगदंबा तलवार. हो, कबूलच करून घेतलं त्यांच्याकडून की काहीतरी आहे आमचं आमचं तुमच्याकडे. मग आम्ही त्यांना सांगितलं की तुम्ही ते आम्हाला परत करा, करत परत करा. तर त्यांनी असंही लिहून पाठवलं आणि कंडिशन खाली बरं का की डोंट डिस्क्लोज दिस टू एनी वन. अच्छा. हा, अशी कंडिशन त्यांची. आणि त्यांनी लिहिलं होतं की देर इज नो लिगल ग्राउंड टू रिटर्न इट. म्हणजे काय, तर भवानी तलवार कायदेशीर परत द्यायला तुमच्याकडे काहीही बाजू नाही. मग त्याच्यावर आम्ही माहिती मागवली की कायदेशीर मामला काय. तर त्यावेळी बॅरिस्टर घोरपडे, बॅरिस्टर अंतुले यांनी सगळ्यांनी प्रयत्न केला होता आणि प्रॉब्लेम आपल्याकडून असा झाला की पुस्तकामध्ये जी आपण चित्र दाखवली होती भवानी तलवार भवानी देवी महाराजांना देताना, बरोबर, लंडनच्या कोर्टाने स्टँड असा घेतला की भवानी देवी, गॉडडेस भवानी देवीला प्रेझेंट करा आणि त्यांना आम्हाला सांगू द्या की तलवार त्यांनी दिलती तर परत देऊ. मग ब्रिटिश खोपडी म्हणतात. मग प्रतिकृती बनवण्याशिवाय माझ्याकडे पर्याय नव्हता. मग त्या तलवारचे फोटोग्राफ, त्याचे इमेजेस, व्हिडिओज हे सगळं म्हणजे लंडनपर्यंत आमची काही माणसांना पोचवावं लागलं, तिथल्या आर्काईव्सपर्यंत तिथले काही डॉक्युमेंट्स कलेक्ट करावं लागल्या. आमचा एक मित्र, त्याचं डिस्क्लोज करणार नाही मी, पण ब्रिटिश सरकारच्या जवळपास 76 लाख रुपयाच्या पॅकेजवरती येतो वर्षाला. अच्छा. हा, फक्त त्यांचं काम आहे त्यांना मदत करणं, डॉक्युमेंट प्रिझर्व करायला वगैरे वगैरे. तर अशा सगळ्या लोकांनी मला ती छानपैकी मदत केली म्हणून त्याचे फोटोग्राफ्स वगैरे मिळू शकले. आणि मग सेम लांबी, सेम रुंदी, सेम उंची आणि सोन्याची मुठ्याला बनवलेली आहे. माझ्या अंगावर एकही ग्राम सोनं नसतं पण शिवाजी महाराजांच्या तलवारीसाठी मी आयुष्यात पहिल्यांदा सोन्याचा वापर केला. वा, सुंदर, खूप छान. अनेक अनेक प्रश्न खरं म्हणजे आहेत पण आपल्याला पुढचे पण कार्यक्रम आहेत. त्या एक थोडस माझ्याकडून एक शेवटचा प्रश्न की ही चळवळ तुम्ही युवा पिढीसाठी एक मोठी चळवळ उभी करताय, ह्या चळवळीचं पुढे काय, म्हणजे कसं काय तुमच्या डोक्यात असं काही त्याचं एक ठरवलेलं आहे की काय कसं. मी महाराष्ट्रात बघितलं की तरुण पिढीला फक्त लोक वापरून घेतात. कुणी ब्राह्मणांच्या विरुद्ध वापरून घेतं, कुणी मुसलमानांच्या विरुद्ध वापरून घेतं, कुणी दलितांच्या विरुद्ध वापरून घेतं, कुणी परप्रांतीयांच्या विरुद्ध वापरून घेतं. आणि एकदा उमेदीची 30 निघून गेली ना की ही पोरं अशी बेकारच बोंबलेत फिरत असतात. पण याच्यापेक्षा ह्यांनी जर उद्योगधंदे केले तर हे महाराष्ट्र समृद्ध होऊ शकतो. रिकाम्या डोक्यांना विचार आणि मोकळ्या हातांना काम हे आमचं टार्गेट आहे. रिकाम्या डोक्यांना विचार, मोकळ्या हातांना काम. बरोबर. आणि म्हणून आम्ही 12 लाख असा आमचा आकडा आहे. हो, 12 लाखाचं. 12 लाख पोरं उद्योजक केली की मल्टिप्लाय वे, प्रत्येकाने 10 पोरांना जरी काम दिलं तरी अख्खा महाराष्ट्र बेकारी मुक्त करणं हे आपलं टार्गेट आहे. वा, मी हाच प्रश्न विचारणार होतो. माझ्या मनातला प्रश्न तुम्ही विचारला की तुमचं पुढे हे काय, ध्येय काय किंवा त्यांचं हे एक चिमटा आहे. तुम्ही जिथे जाता व्याख्यानाच्या निमित्तानं असेल किंवा भेटी करायच्या, तुमची पुस्तकं विकत घ्यावी असा तुमचा आग्रह असो, नवे अट्टहास असो, तसंच तुमच्या व्याख्यानाची बिदागी भयंकर सॉलिड असते असं ऐकलं आहे. म्हणजे मला माहीत नाही कारण मी काही तुम्हाला काही 1 रुपया पण देत नाही, पण ती सॉलिड असते असं ऐकलं आहे, हे खरं आहे का? आणि असेल तर त्यामागचं तत्त्व काय? लोक येतात मला तुमच्यावर फोटो पाहिजे,
मी त्याला विचारतो माझ्या फोटोचं काय घरात लोनचं करणार आहेस का घरात टांगणार आहेस तू. म्हणजे त्याला फक्त दाखवायचं असतं की एवढा मोठा माणूस याची माझी भेट झाली. माझं म्हणणं असतं तू शिवराय समजून घे, त्यानिमित्ताने तुझ्या घरात दोन पुस्तकं जातील. तू नाही सुधारला चालेल, पण तुझ्या घरातलं कोणतरी सुधरेल. कारण असे बिघडलेले लोक आहेत आणि फक्त म्हणणार की आम्ही आहो आम्ही त्या आहो. घरात शिवाजी महाराजचा फोटो नसतो, शिवाजी महाराजचा विचार नसतो आणि याचं काही शिवाजी महाराजशी घेणं देणं नसतो. तो भूतकाळातल्या गप्पा सांगत असतो. आमची आत्या आहे ना ती इंदोरची आहे, आमचे मामा आहेत ना ते तंजावरचे आहेत आणि हा MIDC काम आला. असली खूप उदाहरणं भेटल्यात. ही सिच्युएशन कशी बदलायची तर तुम्ही पुस्तकं वाचा, त्याचा विचार करा आणि पुस्तकातून माणसं बदलतात. मी जे बघितलं ना, एक ब्राह्मण समाज, एक शीख समाज, एक जैन समाज, गुजराती समाज, हे सगळे श्रीमंत असण्याची कारणं काय आहेत ना, तर त्यांच्याकडे वाचन संस्कृती आहे. तर माझा मराठी माणूससुद्धा असा श्रीमंत झाला पाहिजे हा माझ्या इथला हेतू असतो. आणि बिदागीचा प्रश्न, हा बिदागी तो सगळ्यात महत्त्वाचा आहे. बिदागीचा प्रश्न, जे फुकट व्याख्यानाला जातात माझ्या त्यांच्यावरती काही आक्षेप नाही, पण ॲक्च्युली त्यांच्याकडे सांगण्यासारखं काहीच नसतं म्हणून ते फुकट जातात. माझ्याकडे दरवेळी सांगायला नवीन काहीतरी असतं आणि म्हणून मी नवीनच पॅकेज घेतो. दरवर्षी वाढवूनच असतं, म्हणजे दरवेळेला परत किंमत वाढवायला मोकळे. महागाई वाढते, इन्फ्लेशन रेट वाढतोय आणि निवडणुकीचे खर्च वाढत आहेत. पण तुम्ही कुठे निवडणुकीला उभे आहात? मी उभा नाहीये, पण महागाई वाढते म्हणले तरी सगळं आलं ना. आम्ही एक उद्योग करून बघितलं, अंगलट आला आमच्या जो. प्रत्येक माणसानं काहीतरी ध्येय मनाशी बाळगून ते पूर्ण करण्यासाठी आयुष्य वेचावं, नाहीतर जन्माला आला हेला आणि पाणी वाहता वाहता मेला अशी अवस्था होते. तुमचं ध्येय जे आहे, तुम्ही मध्ये एकदा सांगितलं तुम्हाला शिवछत्रपतींची नगरी उभी करायची आहे, तर ते काय आहे? जवळपास त्याला 1000 एकर जमीन मला लागणार आहे. 1000 कोटीचं ते प्रोजेक्ट आहे आणि शिवाजी महाराजांची 5 कोटी कागद जी आजपर्यंत वाचली गेलेली नाहीत त्याचं वाचन झालं पाहिजे, त्याचं ट्रान्सलेशन झालं पाहिजे, ती जतन झाली पाहिजेत. आणि 1000 शस्त्र शिवाजी महाराजांची खेड्यावेड्यात इकडे तिकडे पडलेली आहेत, तीसुद्धा एक संग्रहित करणं. आणि जेवढी ही पुस्तकं मी लिहिल्यात, दॅट इज अ कोर्स ऑफ द वन युनिव्हर्सिटी. मला जे भविष्यामध्ये एक छत्रपती शिवाजी महाराज इंटरनॅशनल स्कूल ऑफ बिझनेस काढायचं आहे की मराठी पोरांनो तुम्ही उद्योजक व्हा, हे माझ्या मेल्यानंतरसुद्धा माझा राजाचं चरित्र समाजाला सांगणारी एक संस्था असावी असं माझं स्वप्न आहे. आणि त्या दिशेनं मला प्रयत्न करतोय मी. पण जमीन एवढ्या महाग केल्यात पुढाऱ्यांनी, ब्लॅकचे पैसे लावून लावून, की चांगल्या कामाला पैसे शिल्लक राहत नाहीत. प्रशांत सकपाळ साहेबांशी एकदा आमची चर्चा झाली त्यांच्या घरी, तर ते म्हणले सर तुम्ही हिंमत हारू नका, पैसे देणारे लोक मिळतील. पण अजून काही मला असे सापडलेलं नाही आणि मग त्यासाठी मी नवीन मार्ग शोधतोय. बर बर, इथे सर्व आपली उपस्थित शिवप्रेमी मंडळी आहेत, तर त्यांना आवाहन आहे की नामदेवरावांचं जे स्वप्न आहे ते खरं म्हणजे आपल्या सर्वांचंच असं स्वप्न आहे, तर ते पूर्ण करण्यासाठी त्यांना तुम्ही नक्की साथ द्या. तुमचे प्रश्न संपलेत का? हो हो, नाही संपले. माझं पुढच्या कार्यक्रमाच्या घड्याकडे पण लक्ष आहे म्हणून मी माझा फक्त शेवटचा प्रश्न आणि तो झाल्यानंतर आपण इथे आपल्या मान्यवर जे उपस्थित आहेत, उज्ज्वलजी चव्हाण, डॉक्टर उज्ज्वलजी चव्हाण जे IRS आहेत आणि ED डिपार्टमेंटला ते आयुक्त म्हणून काम करतात मुंबईमध्ये, त्यांचं तरीच आजच्या कार्यक्रमाला पुढारी इकडे फिरतलेले दिसत नाहीत. नाही पण आता निवडणूक झाले, आता ते सगळ्या नोटिसा बिटिसा ह्या गोष्टी सगळ्या संपलेल्या असतील असं मला वाटतं. तर तुम्ही उद्योजक घडवण्याच्या मिशनमध्ये तुम्ही महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यात गावात गेलेले आहात. गेल्या वर्षीपासून तुम्ही देशाबाहेर पण जायला, म्हणजे ते मला वाटतं दीपकजी तुम्हाला त्या विमानात घेऊन जातात आणि त्या ट्रीप असतात, तर त्यात गेल्या वर्षी तुम्ही आधी दुबईला गेलात. त्यात थोडी सुधारणा करतो, सुरुवातीला दीपकजी घेऊन जात होते, आता त्यांना निमंत्रण येत आहेत. क्या बात आहे. तर आधी दुबईला गेलात, तिथे आम्ही ती काहीतरी एक कार बघितली ती इलेक्ट्रिकवरची आणि चकचकीत एकदम. मग मॉरिशसला गेलात, मग ते समुद्रकिनारे दाखवले तिकडे सगळे, बरोबर आहे. त्याच्यानंतर रशियाला गेलात, म्हणजे गेल्या 1 वर्षामध्ये शेवटची ट्रीप त्यांची रशियाला झाली. त्यांनी ते सगळे चकचकीत रस्ते, मग आपल्या आपल्या महाराष्ट्रात देशात पण तसं व्हायला पाहिजे. मी आत्ता परवा इंदूरला गेलो होतो, तुम्हाला सांगतो अतिशय छान शहर, एक कागदाचा काय कसला कपटाच नाही आहे, सगळे रस्ते इतके स्वच्छ आणि सुंदर. म्हणजे आपल्या देशात पण हे घडू शकतं इंदूरसारख्या. आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो, इंदूरला मराठा समाज बहुसंख्येने आणि अतिशय पॉवरफुल असा समाज आहे तो. तर असं तुम्ही रशियाला गेलात,
रशियावरून तुम्ही परत आलात आणि डायरेक्ट वंचित आघाडीत गेलात, ते काय बाबा? मला ते काय कळत नाही. उद्योजकतेवरून एकदम राजकारणाकडे कसं काय वळलात आणि राजकारण्यांचा तुम्हाला काय फायदा झाला का? जवळपास 5 कोटीचं नुकसान झालं मला. सर्व तरुण उद्योजकांनी लक्षात घेण्यासारखी गोष्ट आहे की जे मार्केटमधलं ब्रँड व्हॅल्यू होतं, माझे जे 40 लाख फॉलोअर्स होते, त्या सगळ्यांना हे काही पसंत पडलं नाही. त्यातल्या अनेक लोकांनी त्या निर्णयानंतर फेसबुकवरती यूट्यूबवरती कमेंट केल्या की सर, राजकारण अत्यंत गलिच्छ आहे, तुमच्यासारख्यांनी तिकडे नाही उतरायला पाहिजे. मी आजही द्विधावस्थेत आहे की जुनी म्हातारी माणसं म्हणतात की राजकारण गलिच्छ येऊ नका, आणि तरुण पोरं असं म्हणतात की सर तुमच्याशिवाय आम्हाला पर्याय नाही. त्यामुळे काय निर्णय घ्यावा असा अजूनही त्या निर्णयापासून मी वंचित आहे. पण म्हणजे 5 कोटीला वंचित झालं हे तर खरं आहे हो. त्यामुळे राजकारण हाही एक बिझनेसच आहे, फक्त त्या ज्याला जमतो त्याला जमतो. अशी तो विषय तुम्ही काढलात परदेशातला, त्यातला थोडंसं एक सांगतो. आज कदाचित इथे काही मंडळी उपस्थित आहेत. सुरुवातीला सर तुम्हाला आपण दुबईत गेलेलो, तर तिथे जे गायडन्स झाला सरांतर्फे किंवा इतर तिथल्या लोकांतर्फे, आम्ही कॉन्फरन्स घेतलेली बिझनेस, तिथले बरीच मंडळी आलेली, तर त्या कॉन्फरन्समुळे फायदा झालेली आणि तिथून आता याच्या पुढे गेल्या 6 महिन्यात नियमितपणे एक्सपोर्टचा बिझनेस करणारी मंडळी पण आपल्या इथे आलेली आहेत. की त्यांना रेग्युलर त्या कॉन्फरन्समुळे काम मिळालं आणि तो फायदा झाला आहे. असं पण उद्योजकता जोरदार झालेली आहे, सुरुवात झालेली आहे. ग्रेट ग्रेट ग्रेट. तर म्हणजे तुम्ही जे उद्योजकतेला जे चालना देण्याचा प्रयत्न करताय आणि तेही जे उद्योजक नाही आहेत त्यांना आणि ज्यांना माहितीच नाही ABCD उद्योग त्या लोकांना, तर त्याच्यासाठी तुमचं काम खूप जोरात आहे. आणि अखिल मराठा फेडरेशन हे जे आहे, हे जे आजच्या ह्या कार्यक्रमाचं प्रायोजक आहे, आणि दैनिक जनमुद्रा ही जी आहेत, ह्याच्यामध्येच आमच्या एक मराठा बिझनेस फोरम म्हणून पण आहे. हे ठाणे जिल्ह्याचं काम मी बघत असतो, तर हे जे आहे त्याचंही काम तेच आहे. आणि आप्पासाहेब पवार इथे जे आहेत फेडरेशनचे अध्यक्ष आहेत, मराठा महासंघाचे आहेत, मराठा बिझनेस फोरमचे अध्यक्ष आहेत ते, आणि त्यांच्या प्रेरणेने हेच काम जोरात चालू आहे. आणि तुम्ही नेहमी आमच्याबरोबर असताच त्याच्यामुळे तुम्हाला धन्यवाद देतो आणि आपण पुढच्या कार्यक्रमाकडे बोलूया. जोरदार काही लोकांचा ऋणनिर्देश व्यक्त करावा लागेल. ओके बोला ना. एकदा दिलीप दादा जगताप माझ्या घरी आले होते, माझं जुनं घर त्यांनी बघितलेलं आहे. आणि दुसऱ्या दिवशी त्याचा मला फोन आला, तुमची जेवढी सगळी पुस्तकं आहेत त्याच्या 65 कॉपी मी सांगतो त्या पत्त्यावर पाठवून द्यायच्या. त्यावेळी लेबर कमिशनर होते धोत्रे म्हणून, मिस्टर धोत्रे. ती सगळी पुस्तकं मी पाठवली. सुट्टीचा दिवस नेमका निघाला, दिलीपदांनी स्वतः ती रिसीव्ह केली. आणि ती रिसीव्ह केल्यानंतर सरकार दरबारातून चेक काढणं किती अवघड गोष्ट आहे हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. दिलीपदांनी तो स्वतः चेक काढून दिला 94,600 रुपयाचा आणि माझ्या घरी घेऊन परत आले होते. अशी माणसंसुद्धा आहेत की ज्यांनी त्या काळात मला मदत केली. रवींद्र प्रभू देसाई साहेब बसलेले आहेत, त्यांनी पण 3-4 कार्यक्रमांमध्ये, म्हणजे त्या काळी मानधन देणं हे आपल्या महाराष्ट्रात परंपराच नव्हती. पण अशावेळी जे एक प्रोफेशनल वक्त्याला ते दिलं पाहिजे. आणि भाऊसाहेब शिंगाडे म्हणून आमचे मित्र आलेले नाहीत, मोठे बिल्डर आहेत, ते दरवर्षी मला, ते नाहीत म्हणून मी सांगतो, ते असे तर कधी त्यांनी मला बोलू दिलं नसतं, दरवर्षी ते मला नियमित 50,000 रुपये शिवचरित्र तुम्ही जे काही लिहिताल त्याला माझं तुम्हाला योगदान. जवळपास त्यांचे 5,000 फ्लॅटची स्कीम असेल नवी मुंबईमध्ये. आणि वेरी जमिनीवरचा माणूस आहे. साळवीसाहेबांची माझी मुलाखत नामदेवराव तावडे या सद्ग्रस्तांनी करून दिली आणि यांचे विचार जुळले, आणि म्हणून आज नव्या वर्षाची नवी सुरुवात आपल्या लोकांनी ह्यानी न करता ह्यानी व्हावी म्हणून ह्या दोन आमचे संताजी धनाजी यांनी, दीपकराव दळवी आणि साळवीसाहेब, साळवी आणि दळवी हे संताजी धनाजीचं हे जोडी, आणि ह्यांच्या कल्पनेतून हा कार्यक्रम साकार झाला. आणि त्याच्यामुळे नाहीतर नवीन वर्षाला एवढ्या लांब येणं हे खूप अवघड गोष्ट आहे. आणि माझ्या पर्सनल लाईफचे खूप विषय मी तुम्हाला नंतर सांगू शकेल, कारण इतिहासकार होण्यासाहेब आहे ना, ही जगातली बिगेस्ट रिस्क आहे, जगातली सगळ्यात मोठी जोखीम आहे. कारण इतिहासाचं कोणी वाचत नाही, पुस्तक कोणी वाचत नाही. इतिहासकार झाल्यामुळे मी 3 वर्ष लग्नापासून पण वंचित होतो. म्हणजे किती वंचित, किती वंचित, म्हणजे लेखक तुम्ही कोणी होऊ नका अशी माझी अपेक्षा आहे. कारण लेखक होणं म्हणजे समाजाचा अत्यंत बघण्याचा दृष्टिकोन अत्यंत खराब असतो, याला काहीच जमलं नाही म्हणून हा आपला मात जिरवण्यासाठी पुस्तकं लिहितो, असा बघण्याचा लोकांचा दृष्टिकोन आहे. पण तेव्हा तो म्हणून मी ते 2 पुस्तकं घेतल्याशिवाय फोटोज काढून देत नाही. 500 रुपये दे आणि मगच फोटो काढ. त्याच्या अनेक लोक आम्हाला ट्रोल करतात, पण फुकट फोटो देणार नाही. प्रत्येक सेलिब्रिटीची किंमत आहे हो. आम्ही तर काय म्हणतोय, 2 पुस्तकं घ्या शिवाजी महाराज तुमच्या घरात जाऊ देत,
बरं ती लायकीची आहेत म्हणून जाऊ देत ना, उगाच गळ्यात पण मारत नाही, त्याला चॉईस देतो ह्या 40 पैकी तुला आवडतील ती घे, अर्थात खिशात तुझ्या गांधी पाहिजेत, कारण छत्रपती तुझ्या घरी नंतर आले की गांधीच गांधी तुझ्या खिशात येत राहतील, आणि म्हणून आमचा तो छोटासा प्रयत्न असतो. आणि यावर्षी जानेवारी 2019 ते डिसेंबर 2019 48,600 कॉपी आपण विकलेल्या आहेत. अरे वा हा विक्रमच म्हणावा लागेल खरं म्हणजे विक्रम आहे. आणि याबरोबरच ही जी दिलखुलास गप्पा होत्या या आणि रामदेवराव जाधव काय आहेत त्याबद्दल तुम्हाला थोडीफार माहिती मिळाली असेल तर आणि तुम्हाला हा कार्यक्रम आवडला असेल अशी मला खात्री आहे. खात्री आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत मग त्या.